Okay friends, last time in topic thermodynamics we discussed the bond enthalpy and numericals based on bond enthalpy. Okay, then we turn to the next type of the enthalpy, and that are the more important point in this topic. Number first one is the enthalpy of formation, which can be designated as change in enthalpy for formation, and second one is the enthalpy of combustion, which can be designated as change in enthalpy for combustion. After discussing the enthalpy of formation and enthalpy of combustion, the next article is the very important article of this topic, and it is nothing but the Haze law for constant heat summation. Okay, आता आपल्याला जे घ्यायचे आहेत एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन आणि एन्थॅल्पी ऑफ कंबशन. एन्थॅल्पी ऑफ कंबशन मी जरा बाजूला ठेवतो. सुरुवातीला आपण एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन बद्दल क्लिअर करूया आणि मग आपण तिकडे जाऊया. ठीक आहे. आता एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन दाखवत असताना आपण काय केलं तर चेंज इन एन्थॅल्पी फॉर फॉर्मेशन असं आपण लिहिलेलं आहे. चेंज इन एन्थॅल्पी फॉर फॉर्मेशन. आता हा जो एफ आपण इथं दिला याच्या अगोदर आपण अशा दोन टाईपचे एन्थॅल्पीज घेतलेले आहेत. एफ असणाऱ्या कोणत्या? नंबर फर्स्ट वन, अँड दॅट वन इज नथिंग बट द चेंज इन एन्थॅल्पी फॉर फ्युजन. ओके, अँड सेकंड वन इज नथिंग बट चेंज इन एन्थॅल्पी फॉर फ्रीजिंग. फेज ट्रान्झिशनच्या याच्यामध्ये आपण एन्थॅल्पीज इन फेज ट्रान्झिशन याच्यामध्ये ह्या दोन एन्थॅल्पीज घेतलेल्या आहेत. मग आता इथं सुद्धा FUS इट कॅन बी स्टँड्स फॉर फ्युजन, अँड धिस वन इज नथिंग बट द FREEZ फ्रीजिंग. आता इथंही एफ आहे, इथंही एफ आहे आणि इथं पण एफ आहे. ज्यावेळेस फक्त एफ असतं का नाही त्यावेळेस लक्षात ठेवायचं इट इज द एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन. लक्षात घ्या. आणि ज्या वेळेस असं असेल एन्थॅल्पी फॉर फ्युजन या एन्थॅल्पी चेंज फॉर फ्रीजिंग, तर हे दोन तुम्हाला असे डेसिग्नेट केले जातील. म्हणजे इथं जर फक्त एफ असेल तर इट इज नथिंग बट द चेंज इन एन्थॅल्पी फॉर फॉर्मेशन. ओके, हा पहिला पॉइंट आहे. नंबर नेक्स्ट थिंग, अँड दॅट वन इज नथिंग बट सपोज फॉर एक्झाम्पल here again we can discuss about this one. What is the basic difference in between these two? Change in enthalpy for formation. इथं आपण छोटासा इथं डिग्री टाइप आपण एक 0 दिलेला आहे या ठिकाणी. आता इथं तसं लिहिलं नाही, इथं तसं लिहिलं आपण. याचा अर्थ काय तर this enthalpy change it is called as standard change in enthalpy या स्टँडर्ड एन्थॅल्पी. लक्षात घ्या. आता स्टँडर्ड एन्थॅल्पी म्हणजे नेमकं काय हे पहिल्यांदा क्लिअर करूया आणि मग आपण इकडे जाऊया. कारण या प्रत्येक रिॲक्शन मध्ये आपण चेंज इन एन्थॅल्पी दाखवत असताना आपण स्टँडर्ड लिहिलेला आहे. मग या दोन्हीमध्ये फरक नेमका काय तर सी फर्स्ट वन इट इज द स्टँडर्ड चेंज इन एन्थॅल्पी फॉर फॉर्मेशन. याला म्हणायचं स्टँडर्ड. असं जर लिहिलं तर स्टँडर्ड म्हणजेच काय तर धिस वन इट इज द चेंज इन एन्थॅल्पी इज कॅरीड आउट at standard conditions. लक्षात घ्या. What I say here, if the change in enthalpy can be carried out at standard conditions, at that time it is called as the standard change in enthalpy for formation. Yeah, it is the standard enthalpy of formation. Okay, आता इथं जरा थोडं लक्षात ठेवायचं. What is the standard conditions? तर लास्ट इयर मध्ये आपण मोल कन्सेप्ट शिकलोय, आठवतंय का बघा. आणि मोल कन्सेप्ट मध्ये आपण हे 3 शब्द व्यवस्थित लिहिलेले आहेत. दॅट आर नथिंग बट द STP. व्हॉट इज द STP? या दिस इज ऑल्सो डेसिग्नेटेड ॲज NTP असं सुद्धा आपण लिहिलेलं आहे. STP म्हणजे काय स्टँडर्ड टेम्परेचर प्रेशर. या NTP इज नॉर्मल टेम्परेचर प्रेशर असं आपण त्याला लॉंग फॉर्म शिकलोय. बरोबर आहे. पण बाळांनो एक गोष्ट लक्षात घ्या, जर का मोल कन्सेप्ट असेल, मोल कन्सेप्ट आपल्याला माहिती आहे 1 मोल इज इक्वल टू अवोगॅड्रोज नंबर 6.023 या 22 × 10⁻23. बरोबर आहे. 1 मोल इज इक्वल टू 22.4 dm³ ॲट STP असं आपण म्हणतो. इथं ज्यावेळेस तुम्ही लिहिताना 1 मोल इज इक्वल टू 22.4 dm³ ॲट STP. What is the meaning of this one? That is the as standard temperature pressure. And in 11th standard, you already studied that. What is the standard temperature pressure? The temperature value for standard condition, it is equal to 273 Kelvin. किंवाच याला तुम्ही 0 डिग्री सेल्सिअस पण म्हणता. लक्ष देतंय का बघा. And what is the pressure? It is the 1 bar, yeah you can say 1 atmospheric pressure. इथं जरा थोडंसं लक्षात घ्या. मोल कन्सेप्ट मध्ये स्टँडर्ड कंडिशन फॉर टेम्परेचर, स्टँडर्ड टेम्परेचर हे 273 केल्विन आहे. लक्षात येतंय का बघा. आणि इकडं ज्यावेळेस आपण जाऊ का नाही त्यावेळेस इन थर्मोडायनॅमिक्स व्हॉट इज द स्टँडर्ड टेम्परेचर? व्हॉट इज द स्टँडर्ड टेम्परेचर? द स्टँडर्ड टेम्परेचर इज इक्वल टू द व्हॅल्यू फॉर दॅट वन इज 25 डिग्री सेल्सिअस.
इट इज नथिंग बट 298 केल्विन. हा दोन्हीतला फरक आहे. आपल्या केमिस्ट्रीच्या सिलेबसमध्ये दोन टॉपिक असे आहेत. नंबर फर्स्ट वन थर्मोडायनेमिक्स आणि याच्यानंतरचा सेकंड आहे दॅट इज द इलेक्ट्रोकेमिस्ट्री. इन थर्मोडायनेमिक्स अँड इलेक्ट्रोकेमिस्ट्री दोन टॉपिक मध्ये बोलतोय मी, लक्षात घ्या. ॲट दॅट टाइम स्टँडर्ड टेम्परेचर इज द 298 केल्विन अँड इन मोल कन्सेप्ट द स्टँडर्ड टेम्परेचर इज द 273 केल्विन. ओके, हा दोन्हीतला फरक बाळांनो लक्षात घ्या. आता नंबर नेक्स्ट वन, आता आपण इकडे येऊया. व्हॉट इज द स्टँडर्ड एन्थाल्पी. आता इथं आपण म्हटलं स्टँडर्ड एन्थाल्पी. स्टँडर्ड एन्थाल्पी इज नथिंग बट द चेंज इन एन्थाल्पी ॲट स्टँडर्ड कंडिशन्स. What are the standard conditions? This is the number first standard condition, that is the standard temperature at 25 degrees Celsius, and second one that is nothing but the standard pressure. Okay, it is equal to 1 bar. Okay, as well as if there is the aqueous condition, and that one is nothing but the standard concentration of the solution, it is nothing but the 1 molar. What I say, suppose for example in general you can say reactant can be converted to the products. At that time change in enthalpy can be carried out, delta H. एवढंच मी लिहिलं. आता मी लिहिताना इथं जरा थोडंसं अशी डिग्री टाईप झिरो देतो, लक्षात घ्या. म्हणजे याला काय म्हणायचं, स्टँडर्ड चेंज इन एन्थाल्पी. ओके, मग व्हॉट इज दिस वन, दॅट इज नथिंग बट द चेंज इन एन्थाल्पी ॲट स्टँडर्ड कंडिशन्स. दॅट इज नथिंग बट ॲट 25 डिग्री सेल्सियस टेम्परेचर, ॲट 1 bar pressure, and if it is in aqueous condition at 1 molar concentration. By maintaining these three conditions and when you can carry out the change in enthalpy, it is called as the standard change in enthalpy. आणि म्हणून इथं जे घेतले आपण सगळं हे स्टँडर्ड चेंज इन एन्थाल्पीच्या व्हॅल्यूज आपण लिहिलेले आहेत. ओके, त्यामुळे इथून पुढे लिहिताना आपण स्टँडर्ड चेंज इन एन्थाल्पी असं म्हणणार आहे. हा दोन्हीतला फरक लक्षात आला. आणि जर समजून चाला फक्त आपण असं लिहिलं असतं, बघा लक्षात घ्या. म्हणजे चेंज इन एन्थाल्पी फॉर फॉर्मेशन आहे स्टँडर्ड कंडिशन आणि चेंज इन एन्थाल्पी फॉर फॉर्मेशन, याचा अर्थ तुम्ही इथं स्टँडर्ड कंडिशन मेंटेन करताय आणि इथं कदाचित तुम्ही टेम्परेचर चेंज करताय, कदाचित तुम्ही प्रेशर चेंज करताय, कदाचित तुम्ही कॉन्सन्ट्रेशन चेंज करताय. म्हणजे या दोन्हीतला फरक लक्षात घ्या. मग स्टँडर्ड कंडिशन्स बाळांनो 3 लक्षात ठेवा. नंबर फर्स्ट वन इज द ॲटमॉस्फेरिक प्रेशर 1 bar. Second one temperature 25 degrees Celsius या 298 Kelvin, and if there is the concentration of a solution it can be having 1 molar concentration. Okay, मग आता आपल्याला इथून पुढे पहिल्यांदा ह्या दोन डेफिनिशन्स आपण क्लिअर करूया. What is the first definition? It is the enthalpy of formation. या शब्दातच त्याची डेफिनिशन आहे, फॉर्मेशन. व्हॉट इज द मीनिंग ऑफ द फॉर्मेशन? दॅट वन इज नथिंग बट यू कॅन वॉन्ट टू प्रिपेअर या फॉर्म 1 mole of any substance in its standard state. मी काय म्हटलं लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला एखादा मोल तयार करायचा, एखादा सबस्टन्स तयार करायचा आहे, तो पण किती तयार करायचा, तर त्याचा फक्त एकच मोल तयार करायचा. आता 1 मोल तयार करायचा आहे, तोही कोणत्या ह्याच्यामध्ये, त्याच्या स्टँडर्ड स्टेटमध्ये. म्हणजे मी इथं कार्बन डायऑक्साईड घेतलंय, तर कार्बन डायऑक्साईड स्टँडर्ड स्टेट काय, गॅसियस आहे. मग कार्बन डायऑक्साईड मला 1 मोल तयार करायचं, तर मला रिएक्शन काय केली पाहिजे, ती कशी लिहायची ते पहिल्यांदा समजून घेऊया आणि मग आपण डेफिनिशनकडे जाऊया. नंबर फर्स्ट थिंग, कार्बन डायऑक्साईडचा मला फॉर्म्युला माहिती आहे, CO2. कार्बन डायऑक्साईडमध्ये कोणकोणती एलिमेंट्स आहेत, तर कार्बन आणि ऑक्सिजन. म्हणून मी इथे लिहिलं कार्बन, ऑक्सिजन प्लस ऑक्सिजन. ऑक्सिजन मॉलिक्यूल आपल्याला माहिती आहे O2. म्हणजे कार्बनची फिजिकल स्टेट सॉलिड, ऑक्सिजनची फिजिकल स्टेट गॅसियस, म्हणजे C सॉलिड प्लस O2 गॅसियस गिव्स CO2, 1 mole of CO2 gaseous. At that time change in enthalpy, standard change in enthalpy is carried out. It is equal to minus 393 kilojoule per mole. So this one, it is called as enthalpy of formation for carbon dioxide. आता जरा थोडंसं बाळांनो क्लिअर करा, काही अवघड नाही, खूप सोपं आहे, फक्त लक्षात येते का बघा डेफिनिशन. व्हॉट इज द एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन, तर साधं सिंपल आहे, इट इज चेंज इन एन्थाल्पी. मी असा हात का करतोय, तर लक्षात आलं असेल आतापर्यंत आपण व्हिडिओ बघितलेले आहेत. म्हणजे समेशन ऑफ एन्थाल्पी ऑफ प्रॉडक्ट मायनस काय घेतो, समेशन ऑफ एन्थाल्पी ऑफ रिएक्टंट. आणि सांगितलंय बॉन्ड एन्थाल्पी जर दिली असेल तर मग फॉर्म्युला काय, समेशन ऑफ एन्थाल्पी ऑफ रिएक्टंट मायनस समेशन ऑफ एन्थाल्पी ऑफ प्रॉडक्ट. तेवढं लक्षात ठेवा. ओके, मग मी आता परत एकदा म्हणतो, व्हॉट इज द एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन. एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन या स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन इज डिफाइन्ड ॲज change in enthalpy when
1 mole of any chemical substance is formed in its standard state from its isolated atoms in their standard state. लक्ष देतंय का बघा, किंवा आयसोलेटेड इलेमेंट्स म्हणून आपण, ॲटम्स म्हणण्यापेक्षा आयसोलेटेड इलेमेंट्स इन देअर स्टँडर्ड स्टेट. म्हणजे काय, change in enthalpy when 1 mole of any chemical substance in its standard state is formed from their isolated elements in their standard state. At that time it is called as the enthalpy of formation. म्हणजे कार्बन डायऑक्साइडची रिएक्शन सोपी आहे. आता जरा पुढे जाऊया आपण. सपोज फॉर एक्झाम्पल आय वॉन्ट टू फॉर्म मिथेन मोलिक्यूल. मला मिथेन तयार करायचं आहे, लक्षात घ्या. पण एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन मध्ये किती तयार करायचा, एकच तयार करायचं, CH4, 1 मोल ऑफ मिथेन. ओके, आता इथं मला CH4 तयार करायचं. रिएक्शन कशी येणार आहे, एक कार्बन आणि हायड्रोजन अशी दोनच इलेमेंट आहेत. म्हणजे मी घेतला कार्बन प्लस हायड्रोजन. हायड्रोजन घेताना पाहिजे तर आपण असं लिहूया C+H2. लक्ष देताय का बघा, दिस इज द मोलिक्यूल ऑफ कार्बन, दिस इज द मोलिक्यूल ऑफ हायड्रोजन. कार्बन प्लस हायड्रोजन, देयर इज अ फॉर्मेशन ऑफ मिथेन CH4. But in CH4 there are the 4 hydrogen, therefore you can write here twice H2. म्हणजे रिएक्शन काय आली, कार्बन प्लस twice H2 gives 1 mole of methane. At that time what happens here, this much amount of heat is given out. It is the enthalpy of formation of methane. F म्हटलं की इथं यायचं, लक्षात घ्या प्रॉडक्ट मध्ये. म्हणजे when you can consider here 1 mole of methane is formed from its isolated elements in their standard state. At that time change in enthalpy can be carried out. It is called as the enthalpy of formation. म्हणजे थोडक्यात बाळांनो परत एकदा डेफिनेशन रिपीट करतो आणि मग आपण एक्झाम्पल घेऊया. व्हॉट इज द एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन? इट इज डिफाइन्ड ॲज change in enthalpy when 1 mole of any substance in its standard state is formed from its isolated elements in their standard state. At that time it is called as the enthalpy of formation. लक्षात आलं, मिथेनची रिएक्शन कशी लिहिली. आणखीन एक रिएक्शन आपण घेऊया. समजा मला इथाइल अल्कोहोल तयार करायचं आहे. आपल्याला माहिती आहे व्हॉट इज द मोलिक्युलर फॉर्म्युला फॉर इथाइल अल्कोहोल, C2H5OH. बघा लक्षात घ्या. आता आपल्याला माहिती आहे याच्यामध्ये किती एलिमेंट्स आहेत, कार्बन आहे, हायड्रोजन आहे आणि ऑक्सिजन आहे. म्हणजे आपण असं लिहिलं कार्बन प्लस हायड्रोजन, लिहिताना कसं लिहितोय बघा, प्लस ऑक्सिजन. आलं लक्षात. आता इथं किती कार्बन आहेत, 2 आहेत. म्हणून आपण आता इथं लिहायचं टॉईस C, कार्बनची फिजिकल स्टेट सॉलिड. इथं हायड्रोजन किती आहेत, 5 + 1 6. म्हणजे इथं काय लिहायचं, थ्राईस H2 गॅसेस स्टेट आली. ऑक्सिजन एकच आहे म्हणजे इथं हाफ O2 लिहायचा. लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला इथं एक ऑक्सिजन गॅसेस स्टेट मध्ये आला. अँड फॉर दॅट 1 मोल ऑफ इथाइल अल्कोहोल दिस मच अमाउंट ऑफ हीट इज गिवन आउट. इट इज द चेंज इन एन्थॅल्पी फॉर फॉर्मेशन ऑफ इथाइल अल्कोहोल -277.7 किलोजूल पर मोल. व्हॅल्यूज परत एकदा सांगतो, पाठ करू नका, त्याच्यासाठी वेळ घालवू नका. व्हॅल्यूज तुम्हाला दिल्या जातात, तुम्हाला रिॲक्शन लिहिता आली पाहिजे. बघा मी काय म्हणतोय. आता आणखीन एक एक्झाम्पल घेऊया आपण. फॉर एक्झाम्पल मला काय बनवायचं आहे, तर आय वॉन्ट टू फॉर्म ॲसेटिक ॲसिड. म्हणून मी इकडं लिहिलं लिक्विड स्टेटमध्ये. ॲसिटिक ॲसिडचा फॉर्म्युला आपण ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये शिकलो. इट इज द CH3COOH. त्याचे बॉन्ड वगैरे काढायची काही गरज नाही, ते ऑर्गॅनिकमध्ये काढायचं. लक्षात घ्या. इथं डायरेक्ट फॉर्म्युला लिहिला आपण CH3COOH. बरोबर आहे. आता याच्यामध्ये कोणकोणते एलिमेंट्स आहेत, कार्बन आहे, हायड्रोजन आहे आणि ऑक्सिजन आहे. मग पहिल्यांदा काय लिहायचं, कार्बन प्लस हायड्रोजनचा मोलिक्यूल H2 प्लस ऑक्सिजनचा मोलिक्यूल O2. कार्बनची फिजिकल स्टेट सॉलिड, हायड्रोजनची गॅसियस, ऑक्सिजनची गॅसियस. लिहिताना मी काय केले बघा, जरा थोडीशी जागा सोडली इथं. का तर मला इथं त्याचे नंबर ऑफ मोल्स लिहायचे आहेत. बरोबर आहे. आता इथं किती कार्बन आहेत, तर देअर आर द 2 कार्बन ॲटम्स. म्हणजे मला इथं काय लिहावं लागेल, टॉईस C. रिॲक्शन कशी लिहायची ते कळते का बघा, समजतंय का बघा. ओके, आता इकडं लक्ष द्या. आता 3 आणि हा 1, 4 हायड्रोजन आहेत. म्हणजे इथं काय लिहावं लागेल आपल्याला, टॉईस H2. करेक्ट. किती ऑक्सिजन आहेत, 2. इथं 2 आहेत. इट्स ओके. म्हणजे रिॲक्शन तुम्ही अशी डायरेक्ट लिहावी अशी काय अपेक्षा नाहीये. फक्त लक्षात घ्या की टॉईस कार्बन प्लस टॉईस H2 प्लस O2 गिव्स 1 मोल. इथं 1 पाहिजे बरं का फॉर्मेशनला. लक्षात घ्या. ॲट दॅट टाइम व्हॉट हॅपन्स हिअर, द चेंज इन एन्थॅल्पी फॉर धिस रिॲक्शन विच कॅन बी कॅरीड आउट, इट इज ॲट अबाउट -475 किलोजूल पर मोल.
माझी व्हॅल्यू कदाचित कमी जास्त होऊन जाईल, काय प्रॉब्लेम नाही. आपल्याला व्हॅल्यूज दिल्या जातात, माझ्या काही सगळ्या व्हॅल्यूज पाठ नाहीयेत, फक्त आपल्याला एखादी माहिती आहे तेवढीच आपण घेतली. लक्षात आलं. म्हणजे एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन लिहिताना बाळांनो काय करायचं, पहिल्यांदा तो सबस्टन्स इकडं प्रॉडक्टमध्ये, पण लिहिताना एकच मोल लिहायचा. तसं इथं O2 आहे म्हणून आपण परत इथं डबल केलं असतं तर इकडं ट्वाईस आलं असतं, नाही चालणार. लक्षात घ्या, 1 मोलच पाहिजे. म्हणून आपण डेफिनेशन काय केली, परत एकदा रिपीट करतो. एन्थाल्पी, स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन इज डिफाइन्ड ॲज change in enthalpy when 1 mole of any substance in standard state is formed from its isolated elements in their standard state. It is called as the enthalpy of formation. पहिला पॉइंट क्लिअर. आता आणखीन एक सेंटेन्स लक्षात ठेवा, जरा थोडंसं बघा लक्षात येतंय का. एक सेंटेन्स महत्वाचा आहे. सी हिअर, व्हॉट इज दॅट वन. एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन हे आपण घेतलं ते एखाद्या मोलिक्यूलसाठी म्हणजे एखाद्या सबस्टन्ससाठी घेतलं. समजा मी म्हटलं एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन, ओके, फॉर H2 हायड्रोजन घेतलं, म्हणजे आपण त्याची इलेमेंटरी स्टेट घेतोय. लक्षात घ्या, चेंज, स्टँडर्ड चेंज इन एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन फॉर O2 म्हणजे आपण ऑक्सिजन बनवतोय. लक्षात येतंय का बघा. जर H2 घेतला, फक्त O2 घेतला, इलेमेंटरी स्टेट जर घेतली ना, तर एक वाक्य लक्षात ठेवा, इट इज द एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन इज इक्वल टू 0. व्हॉट आय से हिअर, द एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन फॉर एनी इलेमेंटरी स्टेट, एनी एलिमेंट्स इज इक्वल टू 0. हा पॉइंट बाळांनो लक्षात ठेवा. ओके. नंबर नेक्स्ट थिंग, आता आपण इथं घेताना याचंही साइन निगेटिव्ह आहे, याचं निगेटिव्ह आहे, याचं निगेटिव्ह आहे, याचं योगायोगानं निगेटिव्ह आले. मग आपल्याला काय वाटतं की एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन इज ऑलवेज निगेटिव्ह, तर असं काही नाहीये. एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन मे बी पॉझिटिव्ह ऑर मे बी निगेटिव्ह. लक्षात येतंय का बघा. आता एक एक्झाम्पल घेऊया, आणखीन एक एक्झाम्पल घेऊया. समजून चला, फॉर एक्झाम्पल मला बेन्झिन बनवायचं आहे, C6H6. बेन्झिन आपल्याला माहिती आहे, इट इज द ऑर्गॅनिक सॉल्व्हंट. ओके, लिक्विड स्टेटमध्ये. याच्यामध्ये कोण कोण आहे, कार्बन आणि हायड्रोजन आहे. मग मी रिएक्शन कशी लिहिणार, कार्बन प्लस हायड्रोजन, C+H2. ओके, लक्षात येतंय का बघा. कार्बन कोणत्या फिजिकल स्टेटमध्ये, सॉलिड. हायड्रोजन गॅसियस. किती कार्बन आहेत, 6. म्हणून मी इथं 6 नाही लिहिणार, इथं आलं बघा 6 कार्बन ॲटम्स. बरोबर आहे, लक्षात येत आहे. इकडं बघा, आता इकडं S6 आहे, लक्षात येत आहे का बघा. S6 आहे 6, म्हणजे इथं आलं thrice H2. ओके, मग when 6 carbon atoms and 3 hydrogen molecules combines with each other, there is the formation of 1 mole of benzene, liquid state. What is for that one? Change in enthalpy for this one, it is at about, it is nothing but the plus 89 is something there. Okay, what is that one? It is the plus 49, sorry, plus 49 kilojoule per mole. म्हणजे याच्यासाठीचा एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन पॉझिटिव्ह आला. मग डोक्यात असं नाही ठेवायचं ऑलवेज निगेटिव्ह, मे बी पॉझिटिव्ह, मे बी निगेटिव्ह. आलं लक्षात. म्हणजे याच्यावरून माझं असं एक वाटतंय की तुम्हाला एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशनच्या रिॲक्शन्स ह्या लिहिता आल्या पाहिजेत का, तर हेच लॉवरची न्यूमेरिकल सगळी याच्यावर डिपेंड आहेत बाळांनो. ओके, सो धिस वन इट इज अबाउट द एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन. देन वी टर्न टू द नेक्स्ट अँड इम्पॉर्टंट डेफिनेशन ऑफ दिस टॉपिक, इट इज द एन्थाल्पी ऑफ कंबशन. माझ्या माहितीप्रमाणे भरपूर टाइप्स एन्थाल्पीचे तुम्ही शिकलाय, जवळपास 10 ते 11 टाइप्स आहेत, पण याच्यामधला आता हा शेवटचा टाइप तुम्हाला शिकायचा आहे. लक्षात घ्या. आता स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ कंबशन आपण इथं स्टँडर्ड लिहिलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. ओके, आता हे स्टँडर्ड म्हणजे काय माहिती आहे, विच कॅन बी कॅरीड आउट स्टँडर्ड कंडिशन, दॅट इज द 1 bar प्रेशर, 25 डिग्री सेल्सियस टेम्परेचर अँड इफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन इट इज द 1 मोलार. आता आपण इकडे येऊया. आता ही रिॲक्शन लिहिताना मी पण काय केलं बघा, एन्थाल्पी ऑफ कंबशन. आता फॉर, आता ही रिॲक्शन आणि ही रिॲक्शन मी मुद्दामून सेम लिहिली. इथंही तीच रिॲक्शन आहे, इथंही तीच रिॲक्शन आहे, व्हॅल्यू तर बाळांनो तीच आहे, पण याला मी इथं लिहिताना F म्हटलंय. जरा थोडंसं लक्षात येतंय का बघा. चेंज इन एन्थाल्पी फॉर फॉर्मेशन. फॉर्मेशन म्हटलं की मी काय म्हटलं माहितीये का, 1 मोल ऑफ कार्बन डायऑक्साइड. आणि इथं लिहिताना मी C लिहिलाय, म्हणजे कंबशन. आता कंबशनची डेफिनेशन तुम्ही लास्ट इयरला शिकलाय ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये. And it is the very simple. Combustion is nothing but burning of any substance in excess of oxygen. Excess of oxygen. आता तुम्ही जे करता ह्या सगळ्यामध्ये पहिल्यांदा कोणाबरोबर रिॲक्शन घेणार, तर त्याची ऑक्सिजन बरोबर. कोणाची घेतली, कार्बनची. आता इथं लक्ष द्या, ज्यावेळेस मी कंबशन घेतोय ना, त्यावेळेस मी इथं आलो बघा. इथं कंबशन कोणाचं केलं, कार्बनचं.
फॉर्मेशनला मी इथं आलो. हा दोन्हीतला फरक आहे. What is the combustion? That is the carbon undergoes combustion. या reacts with oxygen. There is the formation of carbon dioxide. मग आता इथं याची डेफिनेशन रिएक्शन तर 30 येणार आहे, व्हॅल्यू 30 येणार आहे. व्हॉट इज द एन्थॅल्पी ऑफ कंबशन? इट इज ऑल्सो व्हेरी सिंपल. स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ कंबशन इज डिफाइंड ॲज, परत एकदा, चेंज इन एन्थॅल्पी व्हेन 1 मोल, बोट कुठे ठेवलंय बघा, 1 मोल ऑफ एनी सबस्टन्स इन स्टँडर्ड स्टेट undergo combustion या reacts with excess of oxygen. म्हणजे तुम्हाला इथं 1 मोल घ्यायचा आहे बाळांनो, लक्षात घ्या. इथं जर तुम्ही 1 मोल घेतला तर त्यावेळेस मग ऑक्सिजन बरोबर रिएक्शन करा, त्याचे प्रॉडक्ट्स तयार होतील. त्यावेळेचा जो चेंज इन एन्थॅल्पी आहे त्याला म्हणायचं एन्थॅल्पी ऑफ कंबशन. दोन्हीतला फरक लक्षात आला. आता इकडे येऊया आपण. सेकंड एक एक्झाम्पल घ्या. मिथेनची रिएक्शन मला लिहायची आहे. राईट द कंबशन रिएक्शन फॉर मिथेन. यू नो व्हेरी वेल, मिथेन अंडरगोज कंबशन. ही गेल्या वर्षी रिएक्शन तुम्ही अल्केन मध्ये शिकलाय. लक्षात आलं का बघा. आता एकाच वाक्यात सांगतो. अल्केन असू देत, अल्किन असू देत, अल्काइन्स असू देत, ॲरोमॅटिक कंपाऊंड्स असू देत. लास्ट इयरला तुम्ही ज्या कंबशन रिएक्शन शिकला का नाही त्याच्यामध्ये मी एकच सेंटेन्स असं वापरेन, आठवत असेल तर बघा. हायड्रोकार्बन्स अंडरगो कंबशन टू प्रोड्यूस कार्बन डायऑक्साइड अँड वॉटर. हे जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला रिएक्शन पाठ करायची खरंच सांगतो गरज नाहीये. ऑर्गॅनिक्स आपण ज्यावेळेस आपण ऑर्गॅनिक घेऊ त्यावेळेस लक्षात येईल. ऑर्गॅनिकचा अभ्यास करताना काही जे जनरल रूल्स आहेत का नाही ते तुम्हाला माहिती पाहिजे, मग सोपं जातं. मी काय म्हटलं, हायड्रोकार्बन्स. हायड्रोकार्बन्स म्हणजे तुम्हाला माहिती आहे कार्बन आणि हायड्रोजन, अल्केन अल्केन अल्काइन्स लाईक दॅट वन. आता इथं मिथेन आहे. 1 मोल ऑफ मिथेन, इथं 1 मोलच घ्यायचा, लक्षात घ्या. 1 मोल ऑफ मिथेन अंडरगोज कंबशन. आता मिथेन आहे तर तयार कोण होणार, CO2 प्लस H2O. आता मी काय केलं समजून चला. फॉर एक्झाम्पल असं लिहिलंय बघा, मिथेन प्लस ऑक्सिजन गिव्स CO2 प्लस H2O असं लिहिलं, बरोबर. आता काय करायचं बघा, 1 मोल आहे. किती कार्बन आहेत तर 1 आहे, एकच CO2 येणार आहे. हायड्रोजन किती आहेत, 4 आहेत. 4 हायड्रोजन म्हणलं की आता इथं 2च आहेत, म्हणजे इथं काय लिहिलं पाहिजे, ट्वाइस H2O, म्हणजे 4 हायड्रोजन झाले. आता प्रॉडक्टच्या साईडला ऑक्सिजन किती झाले बाळांनो, हे 2 आणि हे 2, 4 झाले. म्हणजे इथं ऑक्सिजनला सुद्धा काय लिहिलं पाहिजे, ट्वाइस O2. एक वाक्य सांगू, जरा थोडंसं लक्षात घ्या, काही काही शॉर्टकट्स लक्षात ठेवायचे. व्हेन यू कॅन बॅलन्सिंग द कंबशन रिएक्शन्स, व्हॉट आय से, व्हेन यू कॅन बॅलन्सिंग द कंबशन रिएक्शन्स यू रिमेंबर अल्डेहाइड ग्रुप अँड दॅट वन इज नथिंग बट द CHO. मी काय म्हटलं लक्षात घ्या. कंबशन रिएक्शन बॅलन्स करायची आहे ना तर आपण लिहिताना अल्डेहाइडला लिहिताना CHO म्हणतो ना, है का नाही. म्हणजे पहिल्यांदा कार्बन बॅलन्स करायचा, परत हायड्रोजन बॅलन्स करायचा आणि शेवटी ऑक्सिजन बॅलन्स करायचा. तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही, लक्षात घ्या. व्हॉट इज द कंबशन, एन्थॅल्पी ऑफ कंबशन, अगेन आय कॅन डिफाइन दॅट वन. आणि एक्झाम्पल घेऊया. चेंज इन एन्थॅल्पी व्हेन 1 मोल ऑफ एनी सबस्टन्स इन स्टँडर्ड स्टेट अंडरगो कंबशन. ॲट दॅट टाइम इट इज कॉल्ड एज द एन्थॅल्पी ऑफ कंबशन. लक्षात येतंय, काय अवघड नाहीये. आता नंबर नेक्स्ट वन. समजा मला इथाइल अल्कोहोलचं कंबशन करायचं आहे. इथाइल अल्कोहोल, इथाइल अल्कोहोलचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, C2H5OH. आता C2H5OH आपण लिहिताना असं लिहूया. चला हे आपण काय करूया, बॅलन्स केलं, कॅन्सल करूया. लिहायची कशी रिएक्शन, घेताना 1 मोलच घ्यायचा, इथं 2 नाही घ्यायचं किंवा 3 नाही, 1च. C2H5OH लिक्विड स्टेटमध्ये ऑक्सिजन बरोबर रिएक्शन केली. मग अशी म्हटलं हायड्रोकार्बन, कार्बन आणि हायड्रोजन, ऑक्सिजन ऑक्सिजन काहीच येणार नाही, म्हणजे इथं काय येणार, कार्बन डायऑक्साइड प्लस वॉटर. लक्षात आलं. म्हणजे इथं आता C2H5OH इथाइल अल्कोहोल अंडरगोज कंबशन टू प्रोड्यूस कार्बन डायऑक्साइड प्लस वॉटर. कशी रिएक्शन बॅलन्स करायची, 2 कार्बन आहेत म्हणजे इथं काय येणार, ट्वाइस CO2. बघा हायड्रोजन 6 आहेत म्हणजे इथं काय येणार, थ्राइस H2O. ओके. आता ऑक्सिजनकडे येऊया. इकडे बघूया प्रॉडक्ट साईडला किती झाले, हे 4 आणि हे 3, 7, 7 ऑक्सिजन्स आर देअर इन प्रॉडक्ट साईड. इकडे किती आहेत, इकडे 1 गेला म्हणजे राहिले 6. म्हणजे इथं काय करायला लागेल, थ्राइस O2 गॅसियस. झालं बाळांनो. दिस वन इज कॉल्ड एज द चेंज इन एन्थॅल्पी फॉर कंबशन ऑफ इथाइल अल्कोहोल. बघा मी काय म्हणतोय, म्हणजे एका वाक्यात सांगू, तुम्हाला थोडंसं बोलणं योग्य नाही तरी पण सांगतो. इथाइल अल्कोहोल म्हणजे आपल्याला माहिती आहे, बरोबर. इथाइल अल्कोहोलचा 1 मोल घेतला, 1 मोल म्हणजे इथाइल अल्कोहोलचा समजून चला C2H5 आणि OH. मोलार मास किती आहे, कार्बन 12 12 24, हे 6 30, गंमत बघा, हे 16 46,
म्हणजे जर 46 ग्रॅम इथाइल अल्कोहोल, बोलणं योग्य नाही तरी पण बोलतोय, 46 ग्रॅम इथाइल अल्कोहोल जर एखाद्याने घेतलं तर त्याला किती एनर्जी मिळणार आहे? -1368 किलो जूल. आणि म्हणून माणूस ज्यावेळेस इथाइल अल्कोहोल घेतो त्यावेळेस तो हवेत असतो. आता डोक्यात आलं, मी जास्त काय बोलत नाही, आपल्याला फक्त गंमत म्हणून सांगितलं. मग आता इथं लक्षात आलं. सो सी फर्स्ट वन. आपल्याला आणखीन एक रिॲक्शन घेऊया. सपोज फॉर एक्झाम्पल आपण आता इकडं घेतलं ऍसिटिक ऍसिड, त्याचीच रिॲक्शन पुढे लिहितो. आता ऍसिटिक ऍसिडची मला कंबशन रिॲक्शन लिहायची, कशी लिहिणार? तर हे बघा, ऍसिटिक ऍसिड म्हटलं की मला माहिती आहे फॉर्म्युला काय आहे, CH3COOH लिक्विड स्टेट प्लस O2 गॅसियस स्टेट. आलं? काय मिळणार याच्यापासून मला? तर CO2 प्लस काय मिळणार? H2O लिक्विड, CO2 गॅसियस, कारण कार्बन आणि हायड्रोजन आहेत, ऑक्सिजनचा काही होणार नाही. आता बघा रिॲक्शन कशी लिहिणार, पटकन लिहितो. हाऊ मेनी कार्बन ॲटम्स? 2, म्हणून इथं आलं ट्वाइस CO2 गॅसियस. हाऊ मेनी हायड्रोजन? 4, म्हणून इथं आलं ट्वाइस H2O लिक्विड. आता ऑक्सिजन बघा या साईडला किती झाले? 4, 4 आणि 2 6, त्यापैकी 2 इथं आहेत, 6 पैकी आहे का नाही, म्हणजे 4 राहिले, म्हणजे इथं काय येईल? ट्वाइस O2. आणि याचा जो चेंज इन एन्थॅल्पी फॉर कंबशन आहे हा किती आहे? इट इज ॲट अबाउट -875 किलो जूल पर मोल. लक्ष देते का बघा, when 1 mole of acetic acid undergoes combustion this much amount of heat is given out. लक्षात आलं बाळांनो? आणखीन एक एक्झाम्पल घेऊया. आपण इकडे घेतलंय तेच नंबर 5, बेन्झिन तयार केलंय. आता ही एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ बेन्झिन झालं. आता इकडं बेन्झिनचा मी 1 मोल घेतला लिक्विड स्टेट मधला, त्याची रिॲक्शन ऑक्सिजन बरोबर केली, थोडी जागा सोडायची म्हणजे टेन्शन नाही. काय मिळणार? परत एकदा कार्बन हायड्रोजन आणि इकडं आहे, म्हणजे मला मिळालं CO2 प्लस H2O. H2O लिक्विड असणार आहे, CO2 गॅसियस असणार आहे. लक्षात आलं? आता इथं CO2 किती येणार? 6 कार्बन आहेत, म्हणजे इथं काय येणार? 6 CO2, कार्बन बॅलन्स झाले. हायड्रोजन 6, म्हणजे इथं किती आले? 3 आले. लक्षात आलं? इथं बघा हायड्रोजन 6 झाले, बरोबर. ऑक्सिजन किती झाले? आता इथं हे 12, 12 आणि 3 15, म्हणजे इथं येणार 15/2. आता डोक्यात आलं का बघा, 15/2 O2 म्हणजे आले ना 15 ऑक्सिजन. मग याच्यासाठीचा जो चेंज इन एन्थॅल्पी, स्टँडर्ड चेंज इन एन्थॅल्पी किती आहे? इट इज ॲट अबाउट 3268 किलो जूल पर मोल. लक्षात येत आहे? एखादी व्हॅल्यू नसली पाठ तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. माझ्या पाठ आहे म्हणून मी लिहिली, याचा अर्थ तुमच्या पाठच पाहिजे असं काही नाहीये, फक्त तुम्हाला रिॲक्शन लक्षात आली पाहिजे. बघा म्हणजे व्हॉट इज द एन्थॅल्पी ऑफ कंबशन? इट इज डिफाइन्ड ॲज चेंज इन एन्थॅल्पी when 1 mole of any substance in its standard state undergoes combustion. At that time it is called as the change in enthalpy. as standard conditions म्हटला तरी चालेल. ओके, ह्या 2 एन्थॅल्पी चेंज तुमच्या क्लिअर झाल्या, याच्यामध्ये काही शंका? ठीक आहे. आता हे 2 क्लिअर झाल्यानंतर नेक्स्ट लेक्चरला आपण हेस लॉ क्लिअर करूया. ओके, थँक्यू व्हेरी मच.